चित्रपटाचा व्हिडिओ काढू नका, तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करू नका, अभिनेता रितेश देशमुखनं प्रेक्षकांना ही विनंती केलेली आहे. चित्रपट पाहताना व्हिडिओ तयार करू नका असं देखील आवाहन रितेश देशमुखनं केलेलं आहे. रितेश देशमुखचा राजा शिवाजी हा चित्रपट रिलीज झालेला आहे आणि त्यानंतर आता रितेशनं प्रेक्षकांना हे आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे. चित्रपटगृहात चित्रपट पाहत असताना त्याचे व्हिडिओ काढू नका आणि कृपा करून ते व्हिडिओ सोशल मीडियावर देखील शेअर करू नका अशी विनंती प्रेक्षकांना रितेश देशमुखनं केलेली आहे.